Hello friends, good morning, have a nice day. This is Basveshwar Kargaonkar and you all are watching my YouTube channel Speak English with Begin. Friends, how are you? I hope all of you guys are fine. May I write? Friends, if you are new in my channel and even if you are not subscribed my channel, then please subscribe my channel. You have red color subscribe button. You just press that subscribe button and subscribe the channel. Beside the subscribe button, you will get a bell icon. You can just press that bell icon and you have four options. Out of these four options, you can select option number one, that is all option, and you can select all option. Then you will get daily updates and notification of my channel Speak English with BK. Friends, welcome to my channel Speak English with BK. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साऊंड्स ऑफ जी म्हणजे जी या वर्डचे किती साऊंड होतात आणि ती कशा पद्धतीचे आहेत याविषयी स्टडी करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय खास होणार आहे, कारण आतापर्यंत आपणाला जीचा साऊंड फक्त जी फॉर गोट हा एकच साऊंड माहित आहे, परंतु त्याचे किती साऊंड होतात, ते कशा पद्धतीने होतात हे आपण आज सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये स्टडी करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला पूर्णतः कन्सेप्ट क्लिअर होईल. ओके, साऊंड्स ऑफ जी. आजचा टॉपिक काय? साऊंड्स ऑफ जी. जी वर्डचे साऊंड. जी, साऊंड्स ऑफ जी. मित्रांनो, आपण आपल्या या पोर्शनला किंवा या सिलेबसला सुरुवात करण्यापूर्वी काही एक्झाम्पल स्टडी करू, जेणेकरून तुम्हाला आणखी कन्सेप्ट क्लिअर होईल. इकडे लक्ष द्या, मी इथं बोर्डवर काय दिले? जीएटी. याचा साऊंड कसा होईल? जीएटी, गेट. ठीक आहे, गेट म्हणजे दरवाजाचा गेट. हा GLASS, ग्लास. ग्लास. GAT, गेट. ग्लास, GLASS. पुन्हा त्यानंतर GYM, याचा साऊंड कसा आहे? जिम. आणि जेंटल. जेंटल म्हणजे प्रामाणिक. तर इकडे लक्ष द्या, गेट GAT, इथं साऊंड कसा आलेला आहे? गेट. म्हणजे जीचा आपण साऊंड काय केलेला आहे? ग असा केलेला आहे, ग साऊंड. या ग्लास GLASS, जीचा साऊंड कसा आलेला आहे? ग साऊंड आलेला आहे, ग साऊंड. इथं GYM, जिम. आता बघा,
इथं साऊंड काय आलेला आहे, इथं ग आला, इथं ग आला, इथं जिम म्हणजे साऊंड काय आलेला आहे, ज साऊंड आलेला आहे, ज साऊंड. आणि जेंटल इथं काय साऊंड आलेला आहे, ज साऊंड आलेला आहे, ज जवसाचा. ग साऊंड म्हणजे जी साऊंड थोडक्यात, जी. इथं पण जी आलेलं आहे. इथं ज साऊंड म्हणजे जे, आणि इथं पण जे असा साऊंड आलेला आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, या जीला ग म्हणायचं की ज म्हणायचं. युअर कन्क्लुजन इज राईट. तुमचं कन्क्लुजन जे आहे ते अगदी योग्य आहे. कारण कुठं गेट म्हणायचं म्हणजे ग म्हणायचं आणि कुठं ज म्हणायचं, आपल्याला गोंधळून टाकणारे वर्ड्स आहेत हे. परंतु त्याचे काही रूल्स आहेत ते मी आज आपण स्टडी करणार आहोतच. तर पुढे एक्झाम्पल मी सांगतोय. गेट, GAT, गेट, इथं जी साऊंड किंवा ग साऊंड आलेला आहे. ग्लास, ग साऊंड किंवा जी साऊंड आलेला आहे. इथं जिम, आता इथं गेम का नाही म्हटलं, आपल्या नेमानं ग साऊंड म्हणजे जी फॉर गोट आपण आतापर्यंत जे शिकलो, आपण ग साऊंड शिकलेला जीचा. जे साऊंड आपल्याला शिकवला गेलेले नाही. आपण 10वी पर्यंत 12वी पर्यंत आपल्या सरांनी जो अभ्यासक्रम आपल्याला शिकवला, जी फॉर गोट. परंतु जे साऊंड विषयी आपल्याला आतापर्यंत शिकवलेलं नाही कोणी. तर मग आपण याला गिम म्हणायचं का, GYM, गिम. परंतु आपण जिम म्हणतो म्हणजे ज साऊंड. आणि इथं जेंटल, GENTL, जेंटल. इथं गेंटल म्हणतो का, गेंटल नाही म्हणत. तर काय म्हणतो, जेंटल म्हणजे प्रामाणिक. ओके. तर मग इथं जेंटलला जेच का म्हणायचं, ग का नाही म्हणायचं, म्हणजे गेंटल का नाही म्हणायचं, JYM, जिम. जिम जो साऊंड आहे म्हणजे जे साऊंड, इथं गिम का नाही म्हणायचं, तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तेव्हा प्लीज सर्वांनी इकडे लक्ष द्या आणि व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तर गेट इथं साऊंड जो काढलेला आहे तो ग काढलेला आहे, आणि इथं मी जिमला ज साऊंड काढलेला आहे. तर का काढला हे आपण आता शिकणार आहोत. ओके. तर मित्रांनो, साऊंड्स ऑफ जी, जीचे किती साऊंड होतात, 2 साऊंड होतात. किती, 2. पहिला कुठला साऊंड होतो, सॉफ्ट साऊंड, सॉफ्ट साऊंड. आणि दुसरा हार्ड साऊंड, हार्ड साऊंड. G have two sounds. First is soft sound and second is hard sound. ओके. तर सॉफ्ट साऊंड म्हणजे काय, ज्या वेळेला आपण जीला जी बरोबर ग साऊंड, ग कंसात जी करा, ग साऊंड सॉरी सॉफ्ट साऊंड आपण अगोदर बघूया. ज्यावेळेस जीचा जीचा साऊंड जे, जे साऊंड, जे साऊंड किंवा ज, ज असा होतो, ज ज जवसाचा ज साऊंड होतो, त्याला सॉफ्ट साऊंड असे म्हणतात. सॉफ्ट साऊंड ऑफ जी असे म्हणतात.
ज्या वेळेला जीचा साऊंड जे असा निघतो, आता आपण मगाशी एक्झाम्पल बघितलं जिम, GYM, जिम म्हणजे व्यायामशाळा. तर इथं साऊंड कसा आलेला आहे, ज साऊंड. ज्या वेळेला ज साऊंड येतो तो सॉफ्ट साऊंड असतो. ज असा जो साऊंड असतो तो सॉफ्ट साऊंड, हा या प्रकारात म्हणतो सॉफ्ट साऊंड. आणि हार्ड साऊंड म्हणजे ग साऊंड. ज्या वेळेला ग साऊंड येतो, ग साऊंड किंवा जी साऊंड म्हणूया, तो हार्ड साऊंड. तर हा हार्ड साऊंड कधी येतो, ज्या वेळेला जीचा साऊंड ग कंसात जी करा, जी साऊंड होतो, म्हणजे ग असं ज्या वेळेला आपण वाचतो त्यावेळेला तो हार्ड साऊंड असतो, आणि ज्या वेळेला ज असं वाचतो त्यावेळेला तो सॉफ्ट साऊंड. म्हणजे जीचे दोन साऊंड आहेत, पहिला हार्ड सॉफ्ट साऊंड, दुसरा हार्ड साऊंड. सॉफ्ट साऊंड म्हणजे ज्या वेळेला साऊंड ज असा होतो, उदाहरणार्थ जिम, जेंटल, एक्झाम्पल मगाशी पाहिलेलीत आपण. तर हे कशाचे सॉफ्ट साऊंड. आणि हार्ड साऊंडचे एक्झाम्पल म्हणजे ग साऊंड येणारे, ग साऊंड येणारे ग्लास, गेट. ग्लास म्हणजे ग साऊंड आला, किंवा गेट ग साऊंड आला, हे झाले हार्ड साऊंड ऑफ जी. आता याची एक्झाम्पल्स बघूया. जिम, एंजल, जिम, एंजल, डिजिटल, हे एक्झाम्पल नंबर 1, 2, 3. एनर्जी, आणि पाचवं एक्झाम्पल जेंट, जेंट. याचा साऊंड कसा होईल, जिम, म्हणजे ज साऊंड मध्ये येणार आहे, ज साऊंड. आणि हा ग साऊंड. हे एक्झाम्पल कशाचे, सॉफ्ट साऊंड. सॉफ्ट साऊंड कोणकोणते, जिम, एंजल, डिजिटल, डिजिटल, एनर्जी, एनर्जी, आणि जेंट, जेंट. हे पहा, जिम, JYM, जिम, ज साऊंड किंवा जे साऊंड म्हणूया, जे साऊंड. इथं एंजल ज आलेलं आहे, जे साऊंड. डिजिटल, डिजिटल म्हणजे जे साऊंड, म्हणजेच कसा ज साऊंड आलेला आहे, मराठी त्याला ज साऊंड म्हणतात, म्हणजे ज सारखा. एनर्जी इथं पण ज साऊंड, जेंट ज साऊंड. ठीक आहे. जिम, जे साऊंड. एंजल, एंजल म्हणजे परी, जे साऊंड. डिजिटल, जे साऊंड. एनर्जी,
जे साऊंड, एनर्जी म्हणजे ऊर्जा, आणि जेंट जे साऊंड. ओके. आता इकडे बघा, हार्ड साऊंड मध्ये एक्झाम्पल्स, ग्लास. इथं साऊंड कसा आलेला आहे, ग्लास म्हणजे ग साऊंड, ग साऊंड आलेला आहे. गेट, गेट ग साऊंड. ग्लास, गेट. गॉसिप, गॉसिप म्हणजे काय, अफवा. अफवा माहित आहे तुम्हाला, असल्या गोष्टी अगोदर माहित असणार की ह्याच्याच असं तसं, त्याचं तसं, असं लाईक दिस. तर अफवा, अफवाचा अर्थ काय, निम्म खरं असू शकतं, निम्म खोटं असू शकतं, 50% असतं. अफवा म्हणजे पूर्ण सत्य नसतं 100%, किंवा पूर्ण खोटंही नसतं, ते काहीतरी अफवा म्हणजे 50% यात काहीतरी तथ्य असतं. दॅट इज कॉल्ड एज गॉसिप्स, गॉसिप. आणि गम, गम, गॉसिप. तर हार्ड साऊंड मध्ये साऊंड कसा होतो, जीचा ग असा केला जातो हार्ड साऊंड मध्ये. सॉफ्ट साऊंड मध्ये जीचा साऊंड कसा होतो, ज साऊंड होतो, ज साऊंड. आणि हार्ड साऊंड मध्ये ग असा केला जातो. आता सॉफ्ट साऊंडची आपण एक्झाम्पल बघितली की जिम, एंजल, डिजिटल, एनर्जी, जेंट. आणि याची हार्ड साऊंडची ग्लास, गेट, गॉसिप, जिम. परंतु आता जीचा एखादा वर्ड आला तर त्याचा साऊंड आपण जी करायचा की ज करायचा असा प्रश्न पडणं साहजिक आहे. तर त्याचे काय रूल्स आहेत ते आपण बघूया. म्हणजे जीचा एखादा वर्ड जर आला आपल्याला तर त्यावेळेला आपण त्याचा साऊंड त्या वर्डचा ग न सुरुवात करायची की ज न करायची, तर त्याचे काही रूल्स आहेत ते आपण आता स्टडी करतो. अगोदर जी साऊंड किती आहेत, 2. सॉफ्ट साऊंड किंवा जे साऊंड, जे किंवा ज म्हणूया, ज ज मराठीतून ज साऊंड, ज साऊंड. आणि इथं हार्ड साऊंड, पहिला प्रकार सॉफ्ट साऊंड, दुसरा हार्ड साऊंड. हार्ड साऊंड मध्ये जी, जीचा साऊंड कसा होईल, जी गच राहणार, ग साऊंड, जी साऊंड किंवा ग साऊंड, ग मराठीत ग साऊंड. म्हणजे हा इकडं जी जर उच्चार केला जाईल किंवा साऊंड काढला जाईल इकडं ग. ठीक आहे. तर एखादा वर्ड जर दिला आपल्याला किंवा एखादा वर्ड आला तर त्याला आपण सॉफ्ट साऊंड मध्ये वाचायचं की हार्ड साऊंड मध्ये. सॉफ्ट साऊंड मध्ये जे किंवा ज असा उच्चार करायचा की ग असा करायचा, तर त्याचे काय रूल्स आहेत ते बघूया आपण. पेन, पेन. आता पहिल्यांदा आपण सॉफ्ट साऊंड बघूया. पेन, जी followed by G followed by E, I or Y. ज्या वेळेला जी ईच्या अगोदर म्हणजेच फेन जी लेटर
comes before E, before I, च्या अगोदर किंवा च्या अगोदर, or before Y. ज्या वेळेला ई लेटर च्या अगोदर, ज्या वेळेला जी लेटर हे जी आहे हे च्या अगोदर आलेलं असेल किंवा च्या अगोदर आलेलं असेल किंवा वायच्या अगोदर आलेलं असेल, त्यावेळेला जे साऊंड किंवा ज असा साऊंड होतो, त्यावेळेला जी चा साऊंड ज असा काढायचा. म्हणजेच थोडक्यात एक्झाम्पल जिम, जिम JYM, एक्झाम्पल जिम. ह्यात बघा जी हा वर्ड वायच्या अगोदर आलाय, बिफोर वाय आलाय का नाही. रूल्स मध्ये काय सांगितलंय, जी हा वर्ड जर च्या अगोदर आला असेल, जी हा वर्ड जर च्या अगोदर आला असेल किंवा च्या अगोदर आलेला असेल किंवा वायच्या अगोदर आलेला असेल, तर त्यावेळेला तो सॉफ्ट साऊंड जे असतो. ठीक आहे. एक्झाम्पल जिम, इथं बघा जिम, जिम असा साऊंड होईल त्याचा. आणि इकडं ज्या वेळेस आता सेकंड नंबर हार्ड साऊंड, हार्ड साऊंड ऑफ जी. जीचा हार्ड साऊंड कसा होतो, ग असा होतो, ग साऊंड. तर हा ग साऊंड कधी होतो, जेव्हा when G comes before AOU, A O or U किंवा A O and U या तीन लेटरच्या अगोदर जर जी वर्ड आला, च्या अगोदर आला किंवा ओ च्या अगोदर आला किंवा यू च्या अगोदर आला, तर जीचा साऊंड कसा होतो, ग साऊंड होतो, ग साऊंड होतो. एक्झाम्पल गेट, च्या अगोदर बघा ह्यात आहे काय, च्या अगोदर जर जी आला तर त्याचा साऊंड काय होतो, ग असा, म्हणजे गेट, जेट नाही म्हणायचं, गेट. किंवा दुसरे एक्झाम्पल बघूया, GOAT, गोट, गोट म्हणजे बकरी, गेट. आता इथे काय आलंय, ग साऊंड आलेलं बघा, ग साऊंड, ग साऊंड, साऊंड कसं आलेलं आहे, ग आलेलं आहे. किंवा तिसरे एक्झाम्पल काय, अँगल, अँगल कोण, अँगल म्हणजे ग साऊंड. तर आणखी आपण बघूया, जी हॅव टू साऊंड्स, सॉफ्ट साऊंड अँड हार्ड साऊंड. सॉफ्ट साऊंड म्हणजे जीचा जर साऊंड ज ज असा होत असेल तर तो सॉफ्ट साऊंड, आणि ज्या वेळेला जीचा साऊंड ग असा होतो तो हार्ड साऊंड. आता जी साऊंड फेन जी फॉलोड बाय ई आय और वाय, ज्या वेळेला जी हा वर्ड च्या अगोदर किंवा च्या अगोदर किंवा वायच्या अगोदर आलेला असतो, त्यावेळेला त्याचा साऊंड जे साऊंड किंवा ज असा होतो. उदाहरणार्थ
जिम किंवा आणखी एखादं उदाहरण घ्यायचं झालं तर एनर्जी. एनर्जी वायच्या अगोदर आल्या बघा जी इथं. तर इथं एनर्जी, एनर्जी नाही म्हणायचं तर एनर्जी. किंवा डिजिटल, डिजी डिजिटल, डिजिटल म्हणजे रंगीत. तर जी, एनर्जी, डिजिटल हे सॉफ्ट साऊंड ऑफ जी चे एक्झाम्पल्स आहेत. आता हार्ड साऊंड ऑफ जी, ग, हार्ड साऊंड कसा होतो, ग साऊंड होतो जीचा. हार्ड साऊंड म्हणजे ग साऊंड, सॉफ्ट साऊंड म्हणजे ज साऊंड. When G comes before A, U and O, sorry, when G comes before A, O or U किंवा and U, then its sound is G साऊंड और ग साऊंड होतो. त्याचा साऊंड ग साऊंड असतो. जेव्हा जी वर्ड ए च्या अगोदर किंवा ओ च्या अगोदर किंवा यू च्या अगोदर येतो तेव्हा त्याचा ग असा साऊंड होतो. एक्झाम्पल गेट, गेट म्हणजे दरवाजा, तर इथं ग साऊंड झालेला आहे. गोट, गोट म्हणजे बकरी, ग साऊंड. एंजल, सॉरी अँगल, अँगल म्हणजे कोण. तर आय होप ऑल ऑफ यू guys understand G sounds today's topic very well. And even if there is any type of difficulty about this topic, then please contact me, or you can just put your difficulty in comment box. I will try out to sort out your difficulty. If you likes my video, then make it like, share it, and give your best comments. Thank you, thanks a lot. Have a nice day. Keep smiling forever.